स्वागत आहे श्रेयाजवळ मध्ये फूड फन्स अँड ट्रॅव्हल्स. तर आज माझी मम्मी बनवणार आहे चिकन तंदुरी. तुम्हाला जर पूर्ण रेसिपी पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक पाठवली आहे, ती चेक करून बघा. त्यात तुम्हाला ती रेसिपी भेटेल. आणि आज आम्ही आणलं आहे चिनूचा क्रिकेट किट. चला तर ओपन करूया क्रिकेट किट आणि खाऊया चिकन तंदुरी. आणि आपण पप्पा काय करतो? पप्पाला विचार काय करता? व्हिडिओ बनवतो. हां सांगू लागला पप्पांना. बोल ना पप्पा काय केलं रे? आपण भुजिंग करायला लावलं. भुजिंग की तंदुरी? हां, मग भुजिंग वेगळं असतं पप्पा, तंदुरी वेगळी असते. तंदुरी तंदुरी असते, भुजिंग भुजिंग असते. इन्सल्ट करते तू तंदुरीचं. ह्याच्यात करणार का? चल वरनं असं हे लीट लावतो ना मी. हां मग सायकलवरून काय बघत होते, काय करत होते. खूपच कमी दिसतंय. केवळ टेस्टी दिसतंय. आम्ही करून ठेवलं आहे. तंदूर ना, तंदूरी तंदूर आणि तंदूरी. तर तंदुरी झालेली आहे. तर मी त्याला टेस्ट करून बघते कसं झालंय. हे बघा गरमागरम तंदुरी. हे बघा, चला टेस्ट करून बघूया. मस्त झालंय. थँक्यू मम्मी फॉर दिस टेस्टी डिश. तर आम्ही अजून करतोय. कशाला खेळायला गेलेला? काय खेळा? मला काय आणलं मला आणलं मला घेतला का?